स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज आपण ओम स्वामी समर्थाय विघ्न विनाशाय नम हो। या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आणि भक्तिभावाने परिपूर्ण आहे श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे दत्तावतारी संत असून त्यांच्या नामस्मरणाने भक्तांना अनेक आध्यात्मिक होतात हा मंत्र अत्यंत प्रभावशाली आहे या मंत्राच्या जपामुळे जीवनात सकारात्मक बदल घडतात आणि विविध प्रकारच्या अडचणी दूर होतात या मंत्राचा जप केल्याने जीवनातील अडथळे संकटे आणि विघ्न दूर होतात तसेच नियमित जपामुळे मन शांत होते चित्त स्थिर होते आणि आत्मविश्वास वाढतो भक्तिभावाने जप केल्यास मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते मंत्राचा जप आत्मिक प्रगतीसाठी मार्गदर्शक ठरतो एकशे आठ माण्यांच्या माळीवर मंत्राचा जप केल्यास अधिक लाभ होतो हा मंत्र विघ्न दूर करणारा आणि आपले मन आत्मा व आयुष्य सकारात्मक ऊर्जा भरून टाकणार आहे आपण या मंत्राविषयी कथा श्रवण करणार रा आहोत रावजी पाटील यांचे आश्चर्यप्रद अनुभव रावजी पाटील हे एक साधारण व्यावसायिक होते त्यांच्यावर अचानक कानुनी अडचण आली आणि त्यांचा सन्मान त्यांची प्रतिष्ठा धोक्यात आली सर्वजण त्याच वेळी सापडलेल्या बाजूने दोष देत होते या संकटात रावजींचे आत्मबल खूपच कमी झाले तेव्हा त्यांना एक परिसरातील ज्योतिषांचे वदनातून या मंत्राने सहा लाख जप एकशे वीस दिवसामध्ये करण्याचे योग्य ठरले त्यांनी पूर्ण निष्ठा व श्रद्धेने हा मंत्र निरंतर जप सुरू केला दिवस रात्र कुठल्याही अडथळ्या विना श्रद्धादायी वातावरणात जब चालू असताना एक दिवस त्यांना कोर्टात अचानक आश्चर्यकारक अनुभव दिसला विरोधकाचा पुरावा कमजोर झाला आणि अचानक त्यांनी वकील बदलण्याचा निर्णय घेतला काही दिवसातच सर्व कायदेशीर अडचणी सुटल्या आणि रावजींचा सन्मान पूर्ण प्राप्त झाला राऊजे असे म्हणतात मंत्र जगताना स्वामी समर्थ महाराजांनी माझ्या पाठीशी उभे राहून माझ्या संकटामधून बाहेर काढले वाटचाल सहज झाली माझी त्यांचा आत्मविश्वास व मानसिक शांतता परत आली त्यांनी अनुभवलं की विघ्न विनाशक मंत्र नेहमी साथ देतो केवळ वेळी जप केल्यास त्यामुळे स्वामी भक्तांनो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा अर्धवट व्हिडिओ सोडण्याची भूल करू नका स्वामी कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही तुमच्या जीवनात येणारी संकटे अडचणी दूर होतील चला तर सुरू करूया या, या मंत्राला तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे या ओम स्वामी समर्थाय विघ्न विनाशाय नम ओम स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी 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 समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामि समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी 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 समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ हो समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ हो समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी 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 समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामि समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामीसमर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ समर्थाय विघ्नविनाशाय नमः ॐ स्वामी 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 समर्थाय विघ्नविनाशाय नमः